कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. हुबळी अंकोला रेल्वे मार्गासाठी अधिसूचना. रुपाली नाईक हेमगेले स्वागत. कारवार. भाजपचे राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी हुबळी अंकोला रेल्वे मार्गासंदर्भात जारी केलेल्या अधिसूचनेचे स्वागत केले. त्यांनी सांगितले की उत्तर कन्नड जिल्ह्यात लोकांचे दीर्घकाळापासून स्वप्न असेल की हुबळी अंकोला रेल्वे लाईन साकार करण्यासाठी आता केंद्र सरकारान इच्छाशक्ती दाखयल्ली आसा. ही आनंदाची बाब आसा. त्यांनी सांगितले की आता या प्रकल्पाचे विद्युतीकरण करून ब्रॉडगेज रेल्वे लाईनीत रूपांतर करतले. ही जिल्ह्यासाठी अभिमानाची बाब आसा. हो जिल्हो अनेक दिवसांपासून या रेल्वे लाईनीसाठी संघर्ष करते आशिल्लो आणि आता या प्रकल्पाक आणि गती मिळिल्ली आसा. रुपाली नाईक हेमी सांगले की ही रेल्वे लाईन जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, उद्योग, पर्यटन आणि लोकांमधल्या संपर्कासाठी खूप महत्त्वाची आसा. त्यांनी सांगले की पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव, राज्याचे रेल्वे मंत्री व्ही सोमण्णा, उत्तर कन्नडचे खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी आणि हुबळी अंकोला रेल्वे लाईन साकार करण्यासाठी पुढाकार घेयल्यासहित ह्या प्रकल्पासाठी दीर्घकाळापासून लढा देऊच्या प्रत्येकाले त्यांनी अभिनंदन केले. 90 वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदाक सुवर्ण स्पर्श दिवच खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. शेतीपासून पयस वयच्या तरुणाक नवी दिशा. शेतात रंगलो भात लागवड. काळाच्या ओघात शेतीची जमीन नापीक जाती आसा. हिरव्यागार पिकान डोलची शेतां आता ओसार जाती आसात. असल्या परिस्थितीत तरुणाक परत शेताकडे आकर्षित करण्यासाठी भाताची लागवड करून कृषी जागृती केली. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या शिरशी तालुक्यात उंचेळी हिंगा तूड युमने हिंगा स्कोडवे संस्थेच्या वतीनं कृषी जागृती कार्यक्रमाचे आयोजन केले. तरुणाक शेताकडे आकर्षित करच्या उद्देशान नाटी हब्बा अर्थात भात लागवड उत्सव आयोजित केलो. शेतापासून पयस वयतल्याची संख्या वाढत असताना कृषीचे महत्त्व पटवून दिवचीसाठी हो उपक्रम राबयलो. स्कोडवे संस्थेचे कर्मचारी, कृषीसह विविध विभागाचे अधिकारी तसेच कृषी आणि फलोत्पादन विषयाचे विद्यार्थी शेतात उतरून भाताची लागवड केली. सहकार विभागाचे प्रबंधक व्ही व्यंकटेश तसेच हावेरी यांचे अक्की मठाचे गुरु लिंगस्वामी हेमी ह्या भात लागवडीत सहभाग घेतलो. बदलत्या जीवनशैलीमुळे शेतापासून पयस वयच्या तरुण पिढीक परत एकपटी कृषीकडे आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारचे नाटी हब्बा उपयुक्त जातले. कृषी क्षेत्रात उपक्रम आणि परंपरा जीवन दवरसाठी सातत्यान जनजागृती करचे आवश्यक असा. ಅಣ್ಣ ಒಂಚೂರು ಮುಂದೆ ಬಿಡ. ಆಡಿಯೋ ಆಡಿಯೋ ಯಾರು ಛತ್ರಿ ತಂದ್ರು ಪುಣ್ಯಾತ್ಮ ನಮಸ್ಕಾರ. इकडे छत्री. भारताच्या स्वादिष्ट परंपरेत
आधुनिक स्पर्श दिवची नाव मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. 1991 पासून विश्वास, गुणवत्ता आणि उत्तम चव यांचं संगम. टोमॅटो, चिली, सोया सॉस, सिरप, सीझनिंग पावडर आणि बरेच काही. घरगुती जेवण असो किंवा हॉटेलचं खास मेन्यू, प्रत्येक खाण्यात दिता खास चव आणि परफेक्ट टच. ताजेपण, झणझणीत चव आणि वेगवेगळ्या फ्लेवरची शानदार रेंज. जे ज्युसा खातीर बेकरी, डेअरी आणि फार्माक उपयोग जाता. ISO प्रमाणित गुणवत्ता आणि ग्राहकाला अढळ विश्वास. प्रत्येक उत्पादनात उत्कृष्ट गुणवत्ता आणि सातत्य. प्रत्येक जाग्यार चव आणि सुगंधाची खास मजा. प्रामाणिकपणा ही आमगेली पॉलिसी न्ही तर आमगेले तत्व असा. तर आधी स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. मल्लिकार्जुन ॲग्रो फूड्स अँड ॲरोमॅटिक्स प्रायव्हेट लिमिटेड, शंकर फूड पार्क, सदाशिवगड, कारवार. कारवार कोडीबाग अळवेवाडा वाठारात उदकात तरंगते मेळ्ळो 38 वर्साच्या मनशाचो मृतदेह. कारवार तालुक्यातल्या कोडीबाग अळवेवाडा वाठारात मंगळवार दिसाक एक मनशाचो मृतदेह उदकात तरंगताना दिसून आयलो. स्थानिक लोकांच्या नजरेक ही बाब पडतात तेमी संबंधित खात्याक ही माहिती दिली. माहिती मेळताच तटरक्षक दलाचे कर्मचारी जाग्यार पावले. स्थानिक मच्छीमारांच्या मदतीन उदकात तरंगते आशिल्लो मृतदेह भायर काडलो. मृत जाल्ल्या मनशाची वळख व्यंकटेश 38 अशी जाला. कितलेशे दिवसा पयले व्यंकटेश हांच्या बायलेन कौटुंबीक वादान आत्महत्या केल्ली अशें सांगती आसात. ह्या घटनेन व्यंकटेश हांकां मानसीक धोको बसलो आणि ते घरांतल्यान बेपत्ता जाले. तेमी त्याच काळात काळी न्हंयत उडी घेतली उरतली असो प्राथमीक अंदाज व्यक्त जाती आसा. घटनेची माहिती मेळताच कारवार पोलिसांक घटनास्थळार भेट दिवन पळवणी केली आणि फुडलो तपास सुरू केलो. स्वातंत्र्य दिना निमित्तान हर घर तिरंगा अभियान. यल्लापुरात बाईक रॅली. कारवार यल्लापुरात स्वातंत्र्य दिना निमित्तान भारतीय जनता पक्षाच्या वतीन हर घर तिरंगा अभियान, बाईक रॅली, राष्ट्रभक्ती जागृतीपर व्याख्यान तसेच मशाल मिरवणुकीसह वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले आसा अशी माहिती भाजपचे राज्य प्रवक्ते हरिप्रकाश कोणेगणे हेमी दिली. मंगळवाराक यल्लापूर हिंगा पत्रकाराबरोबर संवाद साधताना तेमी सांगले की हर घर तिरंगा अभियानाच्या अंतर्गत बुधवाराक दनपारा तिरुवत्ती हिंगा बायक रॅली काडटली. तशेंच गुरुवाराक उममचबी हिंगा बायक रॅलीचे आयोजन केल्लें आसा. 14 ऑगस्ट दिसाक दनपारा 3 वाजता शहरातल्या विश्वदर्शन शिक्षण संस्थेच्या सभागृहात खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी हांगेले राष्ट्रभक्ती जागृतीपर व्याख्यान जातले. त्याच दिसाक सांजेर 7 वाजता शहरात हिंदुत्ववादी संघटनाच्या सहकार्यान मशाल मिरवणूक काडटली अशें कोणेगणे हेमी सांगले. ह्या वेळार भाजप मंडळ अध्यक्ष प्रसाद हेगडे, प्रमुख नेते सुबण्णा बोळमने, रवी कैटकर, सोमेश्वर नाईक आदी उपस्थित आशिल्ले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑलपुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळटात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळटात. सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधचेसाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिल्ल्या नंबराचेर संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.